नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत सुरणाच्या भाज्या। तर त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते। ही सुरणाची पातळ मी कापं काढून ठेवली आहे। ह्याला मी 10 मिनिटं पाण्यामध्ये मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवलेली आहे। हे 1/2 किलो मी बेसनचं पीठ घेतलं आहे। लाल मसाला, मीठ, 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे, हळद आणि हे अर्धा लिंबू घेतलेला आहे। हे 2 ग्लास पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला ती कापं 5 मिनिटं बॉईल करून घ्यायची आहेत। या पाण्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि हे अर्धा लिंबू पाण्यामध्ये आपल्याला पिळायचं आहे। आता ही सुरणाची कापं आपल्याला आतमध्ये सोडायची आहे। लिंबू ह्यासाठी मी टाकलेलं आहे कारण कधी कधी सुरणाला खाज असते आणि ती खाज आपल्या खातेवेळी घशाला लागते, ती लागू नये यासाठी मी लिंबू घातलेलं आहे। फक्त हे आपल्याला 5 मिनिटं बॉईल करायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची भजी करायची आहे। 5 मिनिटं आपली झालेली आहेत आणि आता हे गॅस बंद करून मी ह्यातलं पाणी काढून घेते। हे बेसन आपल्याला घ्यायचं आहे, हळद, लाल मसाला, हा रवा, 1 चमचा मीठ, ही अर्धी वाटी पाणी मी घेते आणि हे सगळं मिक्स करून घेते मी। बेसन आपलं मिक्स करून झालं आहे आणि एवढं घट्ट आपल्याला हे ठेवायचं आहे। तेल आपलं तापलेलं आहे। आता आपण एक सुरणाचं काप त्यामध्ये सोडून तळायचं आहे आपल्याला। सुरणाची भाजी सगळ्यांनाच आवडत नाही, मुलांना तर कधी कधी मुलं खात नाही सुरणाची भाजी, तर त्यावेळी अशी भजी बनवून दिले तर मुलं पण आणि मोठ्यांना पण भजी हो प्रकार सगळ्यांनाच आवडतो आणि करायला पण एकदम सोपी। चांगली खरपूस भाजून घ्यायची आपल्याला तळून। तर आपली ही पूर्णपणे तळून झालेली आहे। ही आपली भजी आता तळून झाली। बाकीची मी भजी सगळी तळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते। आपली सुरणाची खुसखुशीत आणि चविष्ट भजी तयार झालेली आहे। तुम्ही पण हे एकदा करून बघा आणि कशी झाली ती मला जरूर कळवा। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या रसस्वाद चॅनेलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।